नमस्कार मित्रांनो, कशी वाटते 10 सिरीजमधलं 6वं लेक्चर आज घ्यायचं आहे. पहिली 5 लेक्चर आपण बघितलेलीच आहेत. प्रेझेंट सिम्पल टेन्स, पास्ट सिम्पल टेन्स, फ्युचर सिम्पल टेन्स, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स आणि पास्ट कंटिन्युअस टेन्स झालेले आहेत. आज आपण जाणार आहे फ्युचर कंटिन्युअस टेन्सकडं, किंवा त्याला फ्युचर प्रोग्रेसिव्ह टेन्स असं सुद्धा आपण म्हणतो, किंवा फ्युचर इम्परफेक्ट टेन्स असं देखील म्हणतो. पहिल्यांदा रचना समजावून घेऊया की या टेन्सची रचना काय आहे. तर अतिशय साधा सोपा टेन्स आहे. आपण प्रेझेंट कंटिन्युअसमध्ये बघितलेलं होतं, पास्ट कंटिन्युअसमध्ये बघितलेलं होतं की ज्या वेळेला ING येतं त्यावेळेला त्याचा अर्थ त घेतो आपण. प्रेझेंट कंटिन्युअसमध्ये आपण असं म्हटलं होतं की त आहे म्हणजे प्रेझेंट कंटिन्युअस, त होता होती होते म्हणजे पास्ट कंटिन्युअस, आणि त असेल, असू, असशील, असाल, असतील हे जे भविष्यातल्या गोष्टी आहेत ते म्हणजे फ्युचर कंटिन्युअस. तर या टेन्सची रचना काय आहे? सब्जेक्ट प्लस शाल बी किंवा विल बी, शाल बी किंवा विल बी प्लस क्रियापदाचं ING रूप प्लस ऑब्जेक्ट. उदाहरण घ्यायचं झालं तर मी गाणे गात असेन, आय शॅल बी सिंगिंग अ सॉन्ग. तुम्ही चेंडू फेकत असाल, यू विल बी थ्रोईंग अ बॉल. रोहित अभ्यास करत असेल, रोहित विल बी स्टडिंग. बाळांनो, या वाक्यामध्ये काय होतं बघा, भविष्यामध्ये एखाद्या विशिष्ट वेळी एखादी क्रिया चालू असेल हे दाखवण्यासाठी आपण या काळाचा वापर करतो. नियम बघा कसा वापर करतो आपण. भविष्यातील एखाद्या विशिष्ट वेळी एखादी क्रिया चालू असेल हे दाखवण्यासाठी. उद्या संध्याकाळी, उद्या दुपारी, पुढच्या वर्षी, पुढच्या महिन्यात, पुढच्या जानेवारी महिन्यात कुठली तरी एखादी क्रिया चालू असेल असं जर मला दाखवायचं असेल तर मी चालू भविष्यकाळाचा वापर करेन. उदाहरणात बोलायचं झालं तर कपिल पुढच्या आठवड्यात मुंबईहून परतत असेल, कपिल विल बी रिटर्निंग फ्रॉम मुंबई इन द नेक्स्ट वीक. म्हणजे भविष्यकाळात एखादी क्रिया एखाद्या विशिष्ट वेळी चालू असेल हे दाखवण्यासाठी आपण चालू भविष्यकाळाचा वापर करतो. चला आपल्या स्ट्रक्चरकडे परत. आणि आपलं नेहमीचा फॉर्मॅट काय आहे की आपण एक वाक्य घेतो आणि ते वाक्य सगळ्या सर्वनामांबरोबर वापरतो आणि त्यांचे मराठी अर्थ बघतो. पहिल्यांदा नेहमीप्रमाणे मराठी अर्थ येतील आणि त्याच्या पुढंच त्याचा इंग्रजी अर्थ येईल. आज कोणतं वाक्य घ्यायचं बरं? खाणं पिणं गाणं नाचणं सगळं झालेलं आहे. आज जरा एखादं वेगळं वाक्य घेऊया. तर कुठलं वाक्य घ्यायचं आहे चला बघूया. मी गाणे गुणगुणत असेन, आय शॅल बी हमिंग अ सॉन्ग. आम्ही किंवा आपण गाणे गुणगुणत असू, वी शॅल बी हमिंग अ सॉन्ग. तू गाणे गुणगुणत असशील किंवा तुम्ही गाणे गुणगुणत असाल, यू विल बी हमिंग अ सॉन्ग. तो गाणे गुणगुणत असेल, ही विल बी हमिंग अ सॉन्ग. ती गाणी गुणगुणत असेल, शी विल बी हमिंग अ सॉन्ग. ते नपुंसकलिंगी ते गाणे गुणगुणत असेल, इट विल बी हमिंग अ सॉन्ग. ते अनेक ते आहेत हे. ते गाणे गुणगुणत असतील, दे विल बी हमिंग अ सॉन्ग. मल्हार गाणे गुणगुणत असेल, मल्हार विल बी हमिंग अ सॉन्ग. आणि मुले गाणे गुणगुणत असतील, बॉईज विल बी हमिंग अ सॉन्ग. हे झालं होकारार्थी वाक्याचं स्ट्रक्चर. ह्या स्ट्रक्चरवरती आपण काय करायचं आहे एक्झरसाइज, तर फक्त क्रिया बदलायची, कर्म बदलायचं, दुसरी क्रिया आणि दुसरं कर्म घ्यायचं. उदाहरण असं घ्या तुम्ही, कविता रचत आहे किंवा कविता तयार करत आहे, कंपोजिंग अ पोएम. आणि वाक्य कसं होईल बघा, आय शॅल बी कंपोजिंग अ पोएम, वी शॅल बी कंपोजिंग अ पोएम, यू विल बी कंपोजिंग अ पोएम, ही विल बी कंपोजिंग अ पोएम, शी विल बी कंपोजिंग अ पोएम, इट विल बी कंपोजिंग अ पोएम, दे विल बी कंपोजिंग अ पोएम, मल्हार विल बी कंपोजिंग अ पोएम, बॉईज विल बी कंपोजिंग अ पोएम. असं जर वाक्य तुम्ही तयार केलं, असे 10 क्रियापदं घ्या, 10 कर्म घ्या आणि 10 वाक्य तयार करा प्रत्येकाची. ॲटोमॅटिक तुमचं होकारार्थी स्ट्रक्चर जे आहे चालू भविष्यकाळाचं तर ते पक्क होणारच आहे. त्याच्याशिवाय त्याला पर्याय नाही.
नकारार्थी वाक्याचं स्ट्रक्चर काय आहे, तर फक्त शाल आणि विल नंतर नॉट. इथं महत्त्वाची गोष्ट आहे, हे नॉट शॅल बी आणि विल बीच्या मध्ये येतं. शॅल नॉट बी किंवा विल नॉट बी, किंवा तुम्ही शांट बी वोंट बी असा सुद्धा वापर करू शकता. तर स्ट्रक्चर काय आलं बघा, सब्जेक्ट प्लस शांट किंवा वोंट प्लस बी प्लस क्रियापदाचं ING रूप प्लस ऑब्जेक्ट. तुम्ही शांत म्हणा किंवा शॅल नॉट म्हणा, काही फरक पडत नाही. वोंट म्हणा किंवा विल नॉट म्हणा, काहीही फरक पडणार नाही. तर वाक्य बघूया. मी पिशवी उचलत नसेन. आय शॅल नॉट बी लिफ्टिंग अ बॅग. आम्ही किंवा आपण पिशवी उचलत नसू. वी शांट बी लिफ्टिंग अ बॅग. तू पिशवी उचलत नसशील किंवा तुम्ही पिशवी उचलत नसाल. यू वोंट बी लिफ्टिंग अ बॅग. तो पिशवी उचलत नसेल. ही वोंट बी लिफ्टिंग अ बॅग. ती पिशवी उचलत नसेल. शी वोंट बी लिफ्टिंग अ बॅग. ते पिशवी उचलत नसेल. इट वोंट बी लिफ्टिंग अ बॅग. ते पिशवी उचलत नसतील. दे वोंट बी लिफ्टिंग अ बॅग. मल्हार पिशवी उचलत नसेल. मल्हार वोंट बी लिफ्टिंग अ बॅग. आणि मुले पिशवी उचलत नसतील. बॉईज वोंट बी लिफ्टिंग अ बॅग. हे झालं नकारार्थी वाक्य. प्रॅक्टिस पुन्हा तेच करायचं आपण. क्रियापद बदलायचं, कर्म बदलायचं आणि फक्त वाक्य तयार करायची आणि त्याचे मराठी अर्थांकडे लक्ष द्यायचं. आता प्रश्न. प्रश्नार्थक वाक्याची रचना काय आहे? फ्युचर प्रोग्रेसिव्ह टेन्सच्या प्रश्नार्थक वाक्याची रचना शाल किंवा विल अधिक करता अधिक बी. हे बी खूप महत्त्वाचं आहे. बी नाही टाकलं तर उगवणार नाही हा टेन्स. अधिक बी अधिक क्रियापदाचं ING रूप आणि पुढं असेल तर ऑब्जेक्ट. प्रश्न कसे तयार होतात जरा बारकाईनं लक्ष द्या याच्याकडं. प्रश्नाचं स्ट्रक्चर जे आहे ते आपल्या जिभेला वळवायला जरा अवघड पडते. जेवढं जास्त तुम्ही बोलाल, मी तुम्हाला मागच्या लेक्चरमध्ये सांगितलं होतं, आरशासमोर उभा राहून बोला, काय फरक पडत नाही. आणि हां, प्रत्येक लेक्चरमध्ये सांगतोय सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला ॲक्च्युअल वाक्याकडे बघूया. काय वाक्य घ्यायचं, तर मी हल्ला करत असेन का. या वाक्यात मी कर्म घेतलेलं नाही. या वाक्यात मी कर्म घेतलेलं नाही. बघा कसं वाक्य होईल. शॅल आय बी अटॅकिंग. कुणावर हल्ला ते अजिबात सांगितलेलं नाही. आम्ही किंवा आपण हल्ला करत असू का. शॅल वी बी अटॅकिंग. तू हल्ला करत असशील का किंवा तुम्ही हल्ला करत असाल का. विल यू बी अटॅकिंग. तो हल्ला करत असेल का. विल ही बी अटॅकिंग. ती हल्ला करत असेल का. विल शी बी अटॅकिंग. ते हल्ला करत असेल का. विल इट बी अटॅकिंग. ते हल्ला करत असतील का. विल दे बी अटॅकिंग. मल्हार हल्ला करत असेल का. विल मल्हार बी अटॅकिंग. मुले हल्ला करत असतील का. विल बॉईज बी अटॅकिंग. होकारार्थी प्रश्न तयार झालेला आहे. WH प्रश्न पण आपण ह्याच्यावरूनच करायचे आहेत. आता बघूया आपण एकेकाला एक एक WH जोडत जाऊया. पहिलं वाक्य काय आहे. शॅल आय बी अटॅकिंग. मी हल्ला करत असेन का. जर मी WH पाठीमागं व्हेन टाकलं तर वाक्य काय होईल माझं. व्हेन शॅल आय बी अटॅकिंग. मी केव्हा हल्ला करत असेन. दुसरं वाक्य शॅल वी बी अटॅकिंग. त्याच्या पाठीमागं व्हेअर टाकलं तर काय वाक्य होईल. व्हेअर शॅल वी बी अटॅकिंग. आपण कोठे हल्ला करत असू. तिसरं वाक्य विल यू बी अटॅकिंग. त्याच्या पाठीमागं हाऊ टाकूया. हाऊ विल यू बी अटॅकिंग. तू कसा हल्ला करत असशील. लक्षात आलं बाळांनो. विल यू बी अटॅकिंग. तू हल्ला करत असशील का. त्याच्या पाठीमागं जर आपण व्हाय टाकलं तर कसं होईल. व्हाय विल यू बी अटॅकिंग. तू का हल्ला करत असशील. असं बाळांनो प्रत्येक प्रश्नाच्या पाठीमागं एखादा WH टाका आणि तो प्रश्न तयार करून त्याचा अर्थ काय होतोय बघा. आणि तो प्रश्न अर्ध्या वेळा म्हणा. ॲटोमॅटिक तुम्हाला त्या स्ट्रक्चरची सवय लागते आणि तुम्हाला नंतर विचार करावा लागत नाही. इंग्रजी बोलताना ॲटोमॅटिक तुमच्या डोक्यातनं ते वाक्य आपोआप बाहेर पडते. त्याच्यासाठी काहीही एफर्ट्स घ्यावे लागत नाहीत. अर्थात आत्ता एफर्ट्स घेतले तर, नाहीतर नंतर कॉन्फिडन्सच मिळत नाही हो. वी आर हेल्पलेस. वी कांट गॅदर अप द कॉन्फिडन्स. जर आत्ता तुम्ही
प्रामाणिकपणे एफर्ट्स घेतले तर तुमचं इंग्रजी जे आहे त्याची गुणवत्ता सुधारणारच आहे. नकारार्थी प्रश्न. नकारार्थी प्रश्नामध्ये आपण काय करतो? फक्त शाल विलच्या ऐवजी शांट आणि वोंट, परत सब्जेक्ट, परत बी, परत क्रियापदाचं ING रूप आणि परत ऑब्जेक्ट. वाक्यच बघायचं झालं तर मी नेतृत्व करत नसेन का? शांट आय बी लीडिंग? आम्ही किंवा आपण नेतृत्व करत नसू का? शांट वी बी लीडिंग? तू नेतृत्व करत नसशील का किंवा तुम्ही नेतृत्व करत नसाल का? वोंट यू बी लीडिंग? तो नेतृत्व करत नसेल का? वोंट ही बी लीडिंग? ती नेतृत्व करत नसेल का? वोंट शी बी लीडिंग? ते नेतृत्व करत नसेल का? वोंट इट बी लीडिंग? ते नेतृत्व करत नसतील का? वोंट दे बी लीडिंग? मल्हार नेतृत्व करत नसेल का? वोंट मल्हार बी लीडिंग? आणि मुले नेतृत्व करत नसतील का? वोंट बॉईज बी लीडिंग? पुन्हा तेच करा, फक्त पाठीमागं WH टाका आणि वेगवेगळे प्रश्न तयार करा. ह्याच्यावरती आता एक्झरसाइज काय करायचा? नेहमीप्रमाणे आपण आपल्या टेन्सच्या शेवटी एक एक्झरसाइज असा करत येतो की सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये आपण केला होता की नेहमीच काय करतो. सिम्पल पास्ट टेन्समध्ये आपण म्हटलं होतं की मागच्या रविवारी काय केलं. सिम्पल फ्युचरमध्ये पुढचं भविष्यातलं प्लॅनिंग केलेलं होतं. मामाच्या गावाला जाईन आणि तिथं असं करेन तसं करेन. मित्र हो, आपला हा जो फ्युचर प्रोग्रेसिव्ह टेन्स आहे ना, याचा एक्झरसाइज करताना काय करा बाळांनो, छोटी छोटी वाक्य तयार करा. उद्या मी काय करत असेल, म्हणजे सकाळी 6 वाजता मी व्यायाम करत असेन. ॲट 6 AM आय शॅल बी एक्झरसायझिंग. 7 वाजता मी आंघोळ करत असेन. ॲट 7 AM आय शॅल बी बेदिंग. 8 ते 9 या दरम्यान मी TV पाहत असेल. आय शॅल बी वॉचिंग TV फ्रॉम 8 to 9. 10 वाजता मी माझा नाश्ता घेत असेन. आय शॅल बी टेकिंग माय ब्रेकफास्ट ॲट 10. दुपारी 12 वाजता मी माझ्या मित्रांबरोबर खेळत असेन. आय शॅल बी प्लेईंग विथ माय फ्रेंड्स ॲट 12 in the noon. असे जी छोटी छोटी वाक्य तुम्ही तयार करा आणि त्यांचाच नकार पण करा. काल सांगितलेलं होतं मी अभ्यास करत असेन परंतु माझा भाऊ अभ्यास करत नसेल. आय शॅल बी स्टडिंग बट माय ब्रदर वॉन्ट बी स्टडिंग. माझा भाऊ TV पाहत असेल परंतु मी TV पाहत नसेल. माय ब्रदर विल बी वॉचिंग TV बट आय शांट बी वॉचिंग TV. किंवा इथं आय वोंट बी वॉचिंग TV म्हटलं तरीसुद्धा चालतं आहे, कारण आजकाल आय आणि वी बरोबर सुद्धा विल वापरायची फॅशन होऊन गेलेली आहे. तुम्ही कन्फ्यूज व्हायची गरज नाही आहे. शाल विल कन्फ्युजनची काही गरज नाही आहे. तुम्ही आय आणि वी बरोबर विल वापरलं तरीसुद्धा तुम्हाला कुणी शिक्षा देणार नाही आहे. आय आणि वी बरोबर सुद्धा विल वापरलं तर चालतं आहे. इतरांच्या बरोबर विल आपण वापरतोच. बोलताना तुम्हाला त्यात कुणीही अडथळा निर्माण करणार नाही. ओके, हे झालं आपलं फ्युचर प्रोग्रेसिव्ह टेन्सचं लेक्चर. पुढच्या लेक्चरमध्ये आपण पुढच्या 3 लेक्चरमध्ये आपण परफेक्ट टेन्सेस बघणार आहोत. प्रेझेंट परफेक्ट, पास्ट परफेक्ट आणि फ्युचर परफेक्ट. भेटू पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत माझे व्हिडिओ पाहत रहा. सबस्क्राईब तुम्ही केलेलं असेलच. धन्यवाद.